आज आपण माय मिस्ट्रेसेस आईज आर नथिंग लाईक द सन सॉनेट 130 विलियम शेक्सपियर ह्या सॉनेटचा मराठीतून भाषांतर बघणार आहोत. विलियम शेक्सपियरचा जन्म स्ट्रॅटफोर्ड अपॉन येथे झाला. तो एक राजकवी म्हणून प्रसिद्ध आहे. तो प्रसिद्ध इंग्लिश नाटककार, कवी आणि कलाकार आहेत. त्याची स्वतःची एक नाटक कंपनी होती लंडनमध्ये. त्याच्या साहित्याचं जगभरात विविध भाषांमध्ये भाषांतर झालेलं आहे. एकूण 37 नाटकं त्यांनी लिहिली आहेत. त्यामध्ये ट्रॅजेडीज, कॉमेडीज, ट्रॅजिकॉमेडीज आणि हिस्ट्रीज याचा समावेश आहे. त्याची हॅमलेट, किंग लिअर, मॅकबेथ, ऑथिलो ही प्रसिद्ध नाटकं आहेत. एकूण 154 सॉनेट्स त्यांनी लिहिले, ज्याला सुनीत असं मराठीत म्हणतात. ही शेक्सपियरियन सॉनेट्स म्हणून जगभर प्रसिद्ध आहेत. शेक्सपियरियन सॉनेटचं वैशिष्ट्य याच्यात एकूण 4 स्टांजाज म्हणजे कडवे असतात, ज्यामध्ये पहिले 3 कडवे हे 4-4 ओळींचे असतात, ज्याला कॉर्टेन असं म्हणतात. आणि शेवटचं कडवं हे 2 ओळींचं असतं, त्याला कपलेट असं म्हणतात. सॉनेट म्हणजे सुनीत, ज्याला तुम्ही लिरिक पोएम ऑफ 14 लाईन्स 14 ओळींची कविता. व्हॉट इज लिरिक? लिरिकचा अर्थ काय? जे आपण गाण्यासारखं म्हणू शकतो, लायर या म्युझिकल वाद्यासोबत. यानंतर कवितेविषयी थोडंसं. ही कविता 154 पैकी 130वं सॉनेट आहे. ही 1609 मध्ये पब्लिश झालेली कविता आहे. ज्या कवितेमध्ये कवी आपलं प्रेम व्यक्त करतो डार्क लेडीविषयी. डार्क लेडी ही त्याची बिलवेड म्हणजे प्रेयसी आहे. ह्या सर्व सॉनेट्समध्ये आपल्याला डार्क लेडी, फेअर यूथ आणि पोएट, रायव्हल पोएट ह्या 4 व्यक्तींविषयी, त्यांच्या जीवनाविषयी माहिती मिळते. ह्या सॉनेटचा फॉर्म लक्षात घेतला तर एकूण 4 स्टांजाज याच्यामध्ये आहेत, जसं आपण बोललो आहे, 3 कॉर्टेन आणि 1 कपलेट. रायमिंग स्कीम ह्या सॉनेटची AB, ABCD, CD, EF, EF, GG अशी आहे. ह्या कवितेची जी थीम आहे किंवा ज्या म्हणजे विषयावर ही कविता आधारित आहे ती ट्रॅडिशनल नाही, पारंपरिक नाही. आणि ह्या कवितेमध्ये आपल्याला एक प्रकारचं उपहासात्मक कविता आहे हे लक्षात येतं वाचल्यानंतर. आणि ह्या सॉनेटमध्ये कवी आपल्या प्रेयसीचं सौंदर्य व्यक्त करतो किंवा मांडतो. हे कुठल्याही प्रकारचं म्हणजे अनैसर्गिक असं सौंदर्य नसून ते साधारण व्यक्ती आहे सुंदर, तिच्याविषयी तो बोलतोय. My mistress's eyes are nothing like the sun. Coral is far more red than her lips is red. If snow be white, why then her breasts are dun. If hairs be wires, black wires grow on her head. कवितेच्या पहिल्या 4 ओळी. पहिलं कॉर्टेन. दुसरं, I have seen roses damasked red and white, but no such roses see I in her cheeks. And in some perfumes is there more delight than in the breath that from my mistress reeks. I love to hear her speak, yet well I know that music hath a far more pleasing sound. I grant I never saw a goddess go. My mistress when she walks treads on the ground. And yet by heaven I think my love as rare as any she belied with false compare. मराठीतून बघूया आपण. पहिली ओळ आहे कवितेची, माय मिस्ट्रेसेस आईज आर नथिंग लाईक द सन. पारंपरिक कवितांमध्ये प्रेयसीच्या सौंदर्याचं वर्णन करत असताना निसर्गामध्ये ज्या अद्वितीय अशा घटना असतील, गोष्टी असतील, त्यांच्याशी प्रेयसीच्या सौंदर्याची तुलना केलेली आपण पाहतो. परंतु कवी अशा प्रकारचं कुठलंही उदाहरण किंवा गोष्ट, वस्तू वापरत नाही, तर तो सरळ सरळ प्रेयसीच्या डोळ्यांचं कंपॅरिझन
करत असताना, तुलना करत असताना ते अजिबात सूर्यासारखे नाहीत, तर ते अतिशय साधारण डोळे आहेत. तरीही माझं तिच्यावर प्रेम आहे. म्हणजे प्रेम करत असताना व्यक्तीचं बाह्य स्वरूपातील सौंदर्य महत्त्वाचं नसून त्याचा स्वभाव, त्याचे गुण हे लक्षात घेतले जातात, असं कवी म्हणतो. कोरल इज फार मोर रेड दॅन हर लिप्स रेड. कवीच्या मते त्याच्या प्रेयसीचे ओठ हे कोरलसारखे, जो एक रेड सोन, रेड जेम ज्याला तुम्ही म्हणता, त्याच्यासारखे अजिबात नाहीत. तर हा जो खडा आहे, जो लाल खडा ज्याला कोरल म्हणतो आपण, तो अतिशय जास्त लाल आहे प्रेयसीच्या ओठांपेक्षा. पारंपरिक कवितांमध्ये सौंदर्याचं वर्णन करत असताना स्त्री जी अतिशय बर्फापेक्षाही पांढरी आहे ती सुंदर समजल्या जाते. आणि आपल्या प्रेयसीचं वर्णन करत असताना कवी तिचं सौंदर्य, तिचा रंग हा बर्फापेक्षाही पांढरा आहे असं सांगत असत. परंतु या कवितेमध्ये कवी अजिबात ही तुलना करत नाही, तर तो सांगतो की माझी प्रेयसी ही करड्या रंगाची, तांबूस रंगाची आहे, ब्राऊन कलरची आहे. तिचे केस हे कुठल्याही प्रकारे गोल्डन वायर्ससारखे सोनेरी असे नसून ते ब्लॅक वायर्स म्हणजे काळ्या रंगाचे असलेले आहेत. त्यामुळे जी पारंपरिक सौंदर्य कल्पना आहे ती या ठिकाणी कवी मोडीत काढतो. दुसरा स्टांजा. I have seen roses damasked red and white, but no such roses see I in her cheeks. पहिल्या चित्रात बघा, एक सुंदर गुलाबाचं फूल आहे ज्यामध्ये पिंक म्हणजे गुलाबी, पांढरा असा रंग दिसतो. अशा प्रकारचे खूप सारे गुलाबाची फुलं मी पाहिली आहेत, सुंदर फुलं मी पाहिली आहेत असं कवी म्हणतो. परंतु असं सौंदर्य माझ्या प्रेयसीच्या गालांवर कुठेही मला दिसत नाही. ती अत्यंत साधी, दिसायला साधारण असलेली माझी प्रेयसी मला खूप आवडते. माझं तिच्यावर प्रेम आहे, जरीही ती तुमच्या म्हणण्यानुसार, पारंपरिक संकल्पनानुसार सुंदर अशी नाही. शेवटी सौंदर्य हे बघणाऱ्यांच्या डोळ्यात असतं, त्याच्यामुळं मी तिच्यावर पूर्ण प्रेम करतो. त्यामुळं ती माझ्यासाठी अत्यंत सुंदर व्यक्ती आहे असं कवी म्हणतो. अँड इन सम परफ्युम्स इज देअर मोर डिलाईट दॅन इन द ब्रीथ दॅट फ्रॉम माय मिस्ट्रेस रिग्स. पूर्वी प्रेयसीचं वर्णन करत असताना कवी तिच्या म्हणजे असं म्हणायचे की तिच्यातून एक सुंदर असा, सुमधुर असा सुवास दरवळतो ती आल्यानंतर. आणि त्याच्याशी परफ्यूमसोबत तिच्याशी, तिच्या ब्रीथची म्हणजे तिच्या श्वासाची तुलना केल्या जायची. परंतु कवी या कुठल्याही प्रकारे अशी तुलना करत नाही, तर तो म्हणतो की माझ्या प्रेयसीचा श्वास हा अत्यंत साधारण आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा परफ्यूमचा वास नाही, सुगंध नाही असं तो म्हणतो. आय लव्ह टू हिअर हर स्पीक, येट वेल आय नो दॅट म्युझिक हॅथ अ फार मोर प्लीजिंग साऊंड. आय ग्रँट आय नेवर सॉ अ गॉडेस गो, माय मिस्ट्रेस वेन शी वॉक्स ट्रीट्स ऑन द ग्राउंड. पूर्वी कवितांमध्ये जेव्हा प्रियकर किंवा कवी जो प्रियकर असेल तो आपल्या प्रेयसीचं वर्णन करताना तिची तुलना देवी देवतांशीही करायचे. आणि तिचा आवाज म्हणजे एखादं सुंदर गाणं किंवा सुंदर सुमधुर असं संगीत असं त्यांना भासत असे. परंतु शेक्सपियर आपल्या प्रेयसीच्या आवाजाची तुलना कुठल्याही सुंदर सुमधुर अशा गाण्याशी किंवा संगीताशी करत नाही, किंवा तो आपल्या प्रेयसीला देवीही मानत नाही, तर ती एक साधी स्त्री आहे, साधारण स्त्री आहे जिचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे असं कवी सांगतो. अँड येट बाय हेवन आय थिंक माय लव्ह ॲज रेअर ॲज एनी शी बिलाइड विथ फास्ट कम्पेअर. म्हणून खोटी तुलना करून आपण ज्या प्रेयसीवर प्रेम करतो ते किती महान आहे हे सांगण्याची मला गरज वाटत नाही असं कवी म्हणतो. कारण माझं माझ्या प्रेयसीवर पूर्ण खरं प्रेम आहे.
शेवटी आपण एखाद्यावर जर प्रेम करतो म्हणजे त्याच्या बाह्य सौंदर्यावर आपण प्रेम करत नाही, तर त्याच्या अंतर्मनावर आपलं प्रेम जडलेलं असतं असं शेक्सपियरला वाटतं. यातून आपण कवीचं अमर प्रेम आणि त्याची असलेली प्रेमाबद्दलची संकल्पना ही लक्षात घेऊ शकतो, ज्यामध्ये कुठेही शारीरिक सौंदर्याला कवी महत्त्व देत नाही, तर तो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्त्रीचं मन जितकं सुंदर असेल तितकी ती सुंदर असते आणि भासते असं कवीला वाटतं. धन्यवाद. यानंतर या कवितेवर आपण काही प्रश्न आधारित इथे सांगणार आहोत. त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही लिहून आणायची. तुमची ही असाइनमेंट आहे. त्या असाइनमेंटमध्ये तुम्हाला काही प्रश्नाची उत्तरं एका पानावर लिहून तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा किंवा मी तुम्हाला माझा ईमेल ID देते, त्यावर शेअर करा. एनलिस्ट द नॅचरल ऑब्जेक्ट्स टेकन अप फॉर कंपॅरिझन इन दिस सॉनेट. व्हाय डज द स्पीकर रिफ्यूज टू falsify portray his mistress? What is the argument presented in the final couplet? Thank you.